जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असतानाच यवतमाळच्या कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावर जावयाने पत्नी सासरे व दोन साळे यांची सबलीने वार करून निर्गुण हत्या केली तर सासूला गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. दरम्यान पोलिसांनी आरोपी गोविंद पवार याला अटक केली आहे. मात्र एकाच कुटुंबातील चौघांच्या हत्येने यवतमाळ जिल्हा हादरला आहे. जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावर जावयाने पत्नी सासरे व दोन साळे यांची सबलीने वार करून निर्गुण हत्या केली तर सासू गंभीररित्या जखमी झाली. ही घटना मंगळवारी 19 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास घडली. घटनेनंतर कळंब पोलिसांनी आरोपी जावयाला अटक केली आहे. मात्र एकाच कुटुंबातील चौघांच्या हत्येने यवतमाळ जिल्हा हादरला. गोविंद बिरचंद्र पवार राहणार माथा कळंब असे अटक करण्यात आलेल्या आरोपी जावयाचे नाव आहे तर सासरा पंडित घोसले, साळा ज्ञानेश्वर घोसले आणि सुनील घोसले, बायको रेखा गोविंद पवार अशी मृतकांची नावे आहेत तर सासू रुक्मा घोसले गंभीररित्या जखमी असून तिच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपी गोविंद हा मागील 3 महिन्यांपासून सासरी आला होता. मजुरीचे काम करून आपल्या पत्नी व 2 मुले व मुलीसह राहत होता. पत्नी रेखाच्या चारित्र्यावर संशय घेऊन तो नेहमी तिच्यासोबत वाद करीत होता. अशातच 19 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास घरी जेवण केल्यानंतर तो पत्नीला घेऊन शेतात साळ्यासाठी जेवणाचा डबा घेऊन गेला. तेथे पत्नी रेखा व साळा सुनील घोसले यांच्यावर सबलीने हल्ला चढवीत जीवानिशी ठार मारले. त्यानंतर बेड्यावर दुसरा साळा ज्ञानेश्वर हा घरी झोपलेला असताना त्याला संपविले. त्यानंतर शेजारच्याच घरात झोपलेल्या सासू सासऱ्यांवर सबलीने वार केले. या सासरा पंडित जागीच ठार झाला तर सासू गंभीररित्या जखमी झाली. त्यांच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. हत्येनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठले. पळून जात असलेल्या आरोपीला तात्काळ अटक केली. फिर्यादी रमेश बाबाराव घोसले यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी जावई गोविंदराव खुणासह प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल केला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने जावयाने हत्याकांड घडविले. दरम्यान आरोपीने आपल्या सर्व नातेवाईकांचा खून केल्यानंतर आपल्या लहान मुलांना घेऊन पळ काढला. मात्र ही माहिती पोलिसांना मिळताच आरोपी गोविंद पवारला अटक केली. घटना घडताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुजेलवार, स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, कळंब पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक दीपमाला भेंडे यांनी घटनास्थळी भेट दिली. ते नाही का डब्बा घेऊन शेणे शिदोरीचा डब्बा घेऊन शेणे वावरात गेले. दोघं जण गेले तिथून नाही का ते एकटाच आला मारून शेणं. मग इथं आलं मग इथं का झालं ते माहीत नाही मले. आम्ही झोपून होतो आम्हाला काहीच नाही माहीत होतं ते. मग आम्ही उठले आम्हाला मालूम पडलं काय का झालं. तो आम्ही दोघी बहिणी होतो मग आम्ही आलो इथं पाहिले माझ्या भावापाशी नाण्यापाशी पाहिले आलो तो आम्ही उठवायला गेलो. भाऊ उठ नाण्या उठ म्हणलं ते काय उठालेच नाही पाय तो हात लावून पाहिला का तो कानातून रक्तच निघून होतं त्याचा. तो मग एकदमच मला काही कसं तरी झालं तर माझ्या बहिणीनं आणून घेतलं मला इकडं बाहेर संघ आणून. कोणालेच याच्यात माहीत नाही. हो म्हणजे इथं आले ह्यावनं जेवण खाऊन केले आणि जवाई आणि पोरगी म्हणजे शेतात गेले. शेतात गेल्याच्या नंतर तिकून दोघं गेले आणि तिकून मग नाही 11 वाजता का 10 वाजता समजा तिकडं करूनही ठेवले त्याले दोघाले. हे कोणालेच माहीत नाही. हे माहीत नसल्यानं मग एकटा आला. एकटा आल्यावर इथं कोणालेच माहीत नाही. हे सब झोपून गेले. झोपल्याच्या नंतर मग पहिले वाटते तिकडं नाण्याचं झालं. दुसरा नंबर मग तिथून आला तर इथं दोघंही जणं झोपून होते नवरा बायको म्हणजे सून आणि भाऊ हे दोघं झोपून होते. तर ह्या टीना वादायला लागले तर एक नातीन होती आमच्यावाली पूजा नावाची ते म्हणते कलाकार धावली का म्हणजे इथं कोणाली मारून राहिली का करून राहिली हे धावली ह्या रोडनं तर तिकून रम्या म्हणजे मा मोठं पोरग तो धावलं का झालं का झालं का झालं का नाही तर हे टीना म्हणे भराल भराल लावते म्हणे. अरे तर तो तिकून मोठं पोरग तिकून आलं का नाही तो त्याले पाहिला हे हिकून निघाला. तर त्याची गाडी लावून होती वाटते रोडवर. आता ती गाडी रोडवर लावून होती त्याचे मुलं होते 3 ते गाडीवर घेतले आणि तसाच तो पळून गेला. तर हे बसले चुपचाप
हे चुपचाप बसले तर म्हणे हुई नाही करत आणि चुई नाही करत असे कसे झोपले बा म्हणून हे दोघं तिघाकीन पाहायला आले. पाहायला आल्यावर पाहते अरे हे तर म्हणे गेला म्हणे अरे गेला म्हणे गेला तर मग तिथून आले इथं पाहायचं तर हे घ्या रे बापा म्हणे हे तर मारून पळाला म्हणे. मारलं कोण मारलं म्हणजे त्याच्यामध्ये मारण्याचं कारण काहीच नाही काही कला नाही बजार नाही भांडण नाही तक्रारही नाही म्हणजे अचानक म्हणजे ज्यावेळेस काही पुढं झालं असन ते कुरा त्याच्या पोटात असन त्यामुळं त्या कुऱ्यानं किती जण मारलं चार चार जण हो एक दोन पोरं एक पोरगी आणि हे दोघं जण होते तर एक मार खाऊन आपल्या यवतमाळी आहे म्हणजे भरती. नाव काय तुमचं? कदन बाबाराव घोसले. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या तिरझळा या गावातील पारधीबेळ्यावर काल रात्री उशिरा आरोपी गोविंदा बिरचंद पवार याने शेतावर त्याच्या पत्नीचा आणि त्याच्या साळ्याचा खून केलेला आहे. त्यानंतर रात्री परत घरात येऊन त्याच्या साळ्याचा आणि सासऱ्याचासुद्धा खून केलेला आहे आणि रात्री यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस पोलिसांनी याला अटक केलेली आहे. काय नेमकं कारण याच्यामध्ये चारित्र्याचा संशय होता याला डाऊट होता याच्यावर.